राजस्थानातील काँग्रेसच्या नेतृत्वातील सरकारमधील सुमारे एक महिन्याच्या राजकीय नाट्यानंतर सचिन पायलट पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये परतण्याचा मार्ग मोकळा झाल्याचं दिसतंय. सचिन पायलट यांनी सोमवारी काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी, राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांची भेट घेतली. राजस्थान सरकार आणि प्रदेश काँग्रेसमधील काही मुद्द्यांवर काही आमदारांना आक्षेप होता. त्या सर्वांचे मुद्दे वरिष्ठ नेत्यांसमोर मांडल्याचं पायलट यांनी सांगितलंय. काँग्रेसनं या मुद्द्यांची चौकशी करण्यासाठी 1-3 सदस्यीय समिती स्थापन केल्याचं पायलट यांनी सांगितलं. त्यामुळं पायलट हे आता पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये मोठ्या पदावर दिसू शकतात. दरम्यान पायलट यांनी यावेळी सोनिया, राहुल आणि प्रियंका गांधी यांचे आभार देखील मानले आहेत.